या ठिकाणी श्रीफळ फोडून कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं असं मी जाहीर करतो. कृपया जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी सर्व खेळाडू मित्रांनी आपला प्रतिसाद द्यायचा आहे. एक बॉल टाका. हस्तलंदनासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी लाईनअप करायचं आहे. परमेश्वर आज युवा सेनेचे सचिव यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानिमित्त जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्हा स्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन केलं आहे. राजकारणाचा भाग राजकारण चालूच असतं आयुष्यभर, पण ह्या सगळ्या दगदगीच्या जीवनामधनं एक युवा शक्ती घडवायची असते आणि युवकांना जसं आपलं बौद्धिक आपण क्षमतेची वाढ करतो त्याबरोबरच शारीरिक आणि आरोग्य या दृष्टीने जे मैदानी खेळ आहेत ते खेळसुद्धा व्हायला पाहिजेत. ह्या एका प्रेरणेने युवा सेनेच्या माध्यमातून आज हा बास्केटबॉल स्पर्धा आयोजित केली आहे. त्याचबरोबर आमचे महानगर प्रमुख शरदभाऊ तायडे यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. या दोघांचा मिलन संगम म्हणा या औचित्याने आज या शहरामध्ये विविध कार्यक्रम आहेत आणि राजकारण हा विषय बाजूला ठेवून आपण ह्या जळगाव जिल्ह्याला या समाजाला काहीतरी देणं लागतो ह्या एका विचारातनं शिवसेना काम करते आणि त्याचंच हे सर्व प्रतीक आहे. एक लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगितलं ज्या ज्या माणसाने आयुष्यात प्रामाणिक काम केलंय मग त्यांनी जी उंची गाठली आहे त्या उंचीचं चांगलं नाव राहतं आणि ज्या माणसांनी कपट कारस्थान करून प्रामाणिकपणा न ठेवता जरी उंची गाठली तरी समाजात नसेल जनतेत नसेल त्याला ज्या पद्धतीने नावं ठेवली जातात दोघंही उंची गाठतात पण दोघांच्या उंचीमधला फरक असतो. तर त्याचमुळे आयुष्यात प्रामाणिकपणाने उंची गाठा. जर घेण्यात असेल तर चांगली गोष्ट घ्या, वाईट गोष्टी घेऊन आपलं आयुष्य घडवू नका हाच आम्हाला संदेश द्यायचा. एक लक्षात घ्या, शिवाजी पार्क, बाळासाहेब, शिवसेना, उद्धवजी हे आजचं नाही गेले कित्येक वर्षांचं समीकरण आहे. असे कित्येक लोक येतात आणि सगळीकडे शिवसेनेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. कालच मी आपल्या माध्यमातून कुठेतरी ऐकलं की बरं झालं शिवतीर्थ हे शिवसेनेला मिळालं उद्धवजींना मिळालं, आमच्या नेत्याला शिवतीर्थ कमी पडलं असतं. आमच्या नेत्याची जागा ही फार मोठं व्यासपीठ आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावर मला असंच म्हणायचं आहे की माझी कोटी म्हणा की स्वर्गात फार कमी लोकांना जागा मिळते. शिवतीर्थ हे स्वर्ग आहे आणि नरकात राहणाऱ्या लोकांना फार मोठी जागा लागते. त्याच्यामुळे शिवसैनिक उद्धवजींच्या बरोबर असलेले बाळासाहेब बरोबर असलेले सगळे शिवसैनिक आहेत, हे प्रामाणिक काम करणारे स्वर्गातले लोक आहेत. म्हणून आमच्यासाठी शिवतीर्थ हे आमचा स्वर्ग आहे आणि ज्याने कोणी आपल्या माध्यमातून सांगितलं की आम्हाला ती जागा कमी पडेल कारण त्यांना नरकात राहायची सवय झालेली आहे त्याच्यामुळे आम्ही स्वर्गात सुखी आहोत. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. एक लक्षात घ्या, हा जर विचार शिवसेनेचा असता तर शिवसेनेनी महाराष्ट्राला याच्या अगोदर सुद्धा मुख्यमंत्री दिलेले. भिक्षा मागणारा मनोहर जोशी सुद्धा शिवसेनेचा मंत्री झालेला मुख्यमंत्री झालेला आहे. शेतकऱ्याचा मुलगा नारायण राणे सुद्धा शिवसेनेने मुख्यमंत्री केलेला आहे. आणि तुमच्या जिल्ह्यात ज्यांनी ज्यांनी भाषणामधून स्वतःचा उल्लेख केलेला कोण होता काय होता स्कूटरवर मागे बसला होता काय झालं होता ह्या सगळ्यांना मंत्री सुद्धा शिवसेनेने केलेला आहे.
त्याच्यामुळे शिवसेनेने घडवल्यानंतर सोन्याचा चमचा घातलेला फक्त मुख्यमंत्री पाहिजे किंवा बाकी ज्यांनी मुख्यमंत्री अशी भाषा त्यांच्या तोंडात शोभा देत नाही। आपण कोणाबद्दल बोलतो काय बोलतो आपल्याला कोणी घडवलं या गोष्टीचा जर कोणाला विसर पडला असेल तर त्याला कृतज्ञ म्हणणं हे योग्य ठरतं। ते सगळ्यांच्या बुद्धीचा क्यू करावा तेवढा कमी आहे। त्यांच्याकडनं चांगली अपेक्षा करू नका कारण त्यांना राजकारणात टिकायचं आहे। कोणावर तरी बोलल्याशिवाय त्यांचं नाव तुम्ही घेणार नाही तर त्यांच्याकडे काम करण्यासाठी कुठली गोष्ट आहे की तुम्ही दाखवू शकता।